राज्यात आणखी 196 एसटी स्थानकांवर चार्जिंग सुविधा उपलब्ध होणार आहे। परिवहन विभागाने एप्रिल महिन्यापर्यंत 236.71 कोटी रुपये खर्च करून एसटी महामंडळाच्या 78 बस स्थानकांवर चार्जिंग सुविधा निर्माण केली आहे। उर्वरित 118 बस स्थानकांवरील चार्जिंग सुविधा सुरू करण्याचे काम हे प्रगतीपथावर आहे। परत एकदा पुण्यात स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत वाहतूक पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यासोबतच भोंगे लावले। शहरातील गर्दीच्या प्रत्येक चौकामध्ये हे भोंगे बसवण्यात आले। या भोंग्यांच्या माध्यमातून आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांना सूचना देण्यात येणार आहेत। मावळच्या देहूमधील इंद्रायणी नदीची दुरवस्था झाली आहे। इंद्रायणी नदीत घाणीचं साम्राज्य पसरल्यानं नदीतील पाणी दूषित झालंय। तर पालखी सोहळ्यासाठी राज्यभरातून देहू नागरिक भाविक येत आहेत। त्यामुळे पालखी प्रस्थान सोहळ्यापूर्वी इंद्रायणी नदी स्वच्छ करण्याची मागणी वारकऱ्यांनी केली आहे।